नमस्कार, मी वैशाली स्वागत करते तुमचं माझ्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये। आजचा ब्लॉग थोडासा वेगळा आहे। तर तुम्हाला माहिती आहे की मी माझ्या माहेरी हरणीला आलेली आहे आणि तिथं शंभू महादेवाची यात्रा आहे। आज यात्रेचा नवस आहे, तर आम्ही सगळे मिळून स्वयंपाकासाठी चाललेलो आहोत। तर म्हटलं चला हा व्हिडिओ तुमच्या सोबतही शेअर करूया। आगळी वेगळी अशी ही पद्धत आहे। तर आज 5 कावडींचा नवस आहे, 1 क्विंटलचा पुरणपोळीचा स्वयंपाक आहे। तर म्हटलं चला हा व्हिडिओ तुमच्या सोबतही शेअर करूया। चला तर मग आमच्या गावातली ही आगळी वेगळी प्रथा बघूया। व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपलं चॅनल वैशाली बागस किचनला सबस्क्राइब करा। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया। आम्ही गावात पोहोचलेलो आहोत। एकीकडे महिला पुरणपोळ्या लाटून घेत आहेत आणि दुसरीकडे भात आमटी गुळवणी याची तयारी सुरू आहे। आज पुरणपोळीच्या नवसाचा पहिलाच दिवस आहे। 125 किलो म्हणजे 125 किलो हरभरा डाळीच्या पुरणपोळ्या बनवायच्या आहेत। गावातील सगळे लोक एकत्र येऊन एवढं मोठं जेवण अगदी प्रेमाने आणि आनंदाने बनवतात। अशा पद्धतीने इथे ही डाळ शिजलेली आहे। जेवढी डाळ शिजलेली आहे आणि जसं पुरण वाटलं जाईल तसं लगेचच महिलांना पुरणपोळ्या बनवण्यासाठी दिलं जातं। दिवसभर हे रुटीन असंच सुरू असतं। इकडे बघा अक्का, अशा पद्धतीने मशीनच्या सहाय्याने हे सगळं 125 किलो पुरण वाटलं जातं। तयार पुरणपोळ्या अशा पद्धतीने इथं मंदिरात एके ठिकाणी व्यवस्थित अशा लावून ठेवल्या जातात। पुरणपोळी खराब होऊ नये म्हणून त्यात आंब्याचा पाला टाकला जातो। हे काम मात्र इथं सगळ्या आजीबाई मिळून करत असतात। साधारणपणे 5000 पुरणपोळ्या बनवल्या जातात। 125 किलो हरभरा डाळ, 125 किलो तांदूळ, 7 बत्ते आमटी, 7 बत्ते गुळवणी आणि 12 बत्ते भात, असं जवळजवळ 2000 लोकांचं जेवण इथं बनवलं जातं। आणि हे सगळं करण्याचं नियोजन ही जी अनुभवी मंडळी तुम्हाला दिसत आहेत यांच्या अध्यक्षतेखाली चालू असतं। बाहेर जो काही स्वयंपाक सुरू आहे तो सगळा स्वयंपाक या अनुभवी लोकांच्या अध्यक्षतेखाली अखंडपणे हरणी गावात सुरू आहे। त्यामुळे खरंच या टीमचं कौतुक करावं तितकं थोडंच आहे आणि अखंड आणि अविरतपणे ती परंपरा हे सांभाळत आहेत। इकडे आमटीच्या वाटणाची तयारी सुरू आहे आणि त्यासाठी हे आजोबा इथं मदत करत आहेत। तयार पुरणपोळ्या इथं मंदिरात अशा पद्धतीनं आणल्या जातात। इकडे भातासाठी आधण ठेवलेलं आहे। चुलीवर भात आमटी गुळवणी असं बनवायचं आहे। हे तुम्हाला दिसत आहेत हे बत्ते आहेत। एका बत्त्यात भात शिजत आहे, बघू शकता। असे 12 बत्ते इथं भाताचे बनवले जातात। एका बत्त्यात एका वेळी 10 किलो इतका तांदूळ शिजला जातो। इकडे बघा काका, एक मिनिट।
चला आता चुलीवरची पुरणपोळी बघूया। इकडे एका वाड्यात चुलीवर पुरणपोळ्या बनवायचं काम सुरू आहे। हा, ह्याच वाड्यात फक्त चुलीवर आहे ना, दुसरे होय। हा बोला। आतघर मधघर मधल्या घरात खाटेवर गादी, गादीवर उशी, उशीवर बशी, बशीत कप, कपात गाड्या, नितीनरावांचं नाव घेते। सकाळी जवळजवळ 60 किलोच्या भाकरी आणि पिठलं बनवलं जातं। कावड्यांसाठी आणि स्वयंपाकासाठी येणाऱ्या लोकांसाठी हे बनवलं जातं। या एक बत्त्या आमटी बनवण्यासाठी काय काय आणि किती मसाले लागतात हे आजोबा आपल्याला इथं सांगत आहेत। 1.5 चिपट, 1 चिपटन सपाट, हा, आणि मीठ शेरभर, शेरभर समजतंय ना? हा समज। आणि त्या सगळ्याचं पीठ शेरभर, कशाचं पीठ? यासराचं। या सगळ्याचं, आणि 1 चिपट भर पीठ, खोबऱ्याचं 1 चिपट, 1 चिपट एका बत्त्याला। किती केलाय? हा, जिरी मोहरी 1 मूठभर, पक्की मूठ करायची, हा, जिरी मोहरी आलं का लक्षात? आणि 1 सूट, सुंठ, सुंठ साबाच्याला पुरली पाहिजे, आलं का लक्षात? कोथमीर 2 बस्ता, आपल्या हाताने टाकतोय आम्ही, हा, आलं का लक्षात तुझ्या? आता काय राहिले? जिरी मोहरी बी हा। 1 मूठ. आणि हा किती आपण जो पूर्णाचा येळ काढतो तो किती टाकतो एका बत्त्याला? काय त्या कथेचा असतो आले ना? नाही येळ किती? पूर्णाचं पाणी पूर्णाचं पाणी येळ त्याची आमटी करतो ना आपण। हो, बच्चा भरून असतो, हा ना, पाणी थोडं कमी ठेवायचं म्हणजे ते हे येतो ना, कडून त्याला हे येतो। इकडे एका बत्त्यात गुळवणी करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि एका बत्त्यात शेजारीच आमटी फोडणीला दिलेली आहे, जेणेकरून पटकन नैवेद्य भरून सगळ्या देवांना दाखवता येतील। त्यासाठी सुरुवातीला 1-1 बत्त्या आमटी, गुळवणी, भात असं बनवून घेतलेलं आहे। इथं गावातल्या सगळ्या देवांचे नैवेद्य आणि महादेवाचे नैवेद्य असे सगळे मिळून 125 नैवेद्य भरलेले आहेत। दरवर्षी तुम्ही जाता का नैवेद्य भरायला? मी एकटा गेलो चालतंय का? दोघं जायला लागतं, रान उरकायचं नाही पटकन। कॅमेरात घे एखादा, अजून हे चालतंय, मोबाईलवर बरं पडतं। अरे कॅमेराला मग लॅपटॉप घ्या परत, नाही का? आणि आपल्याला काय किती लिटर आत्ता इथं एका बत्त्यामध्ये आमटी फोडणीला देत आहे। मगाशी आपल्याला आजोबांनी जे प्रमाण सांगितलं त्याप्रमाणेच इथं ही आमटी फोडणीला दिली जात आहे। असे 7 बट्टे आमटीचे बनवायचे आहेत।
पद्धतीनं देवाला नवस बोलले जातात आणि हे नवस पूर्ण झाल्यावर अशा पद्धतीनं पुरणपोळीचं जेवण बनवून ते फेडले जातात, अशी पद्धत आहे. ते नवस म्हणजे काय ते थोडक्यात त्याची मी एक व्याख्या सांगतो. अत्यंत त्या ठिकाणी महादेवाच्या 5 पावले असतात आणि आपल्या शारीरिक त्या आणि काही समस्या असतील त्या दूर होते आणि ती दूर करण्याचं काम आमचा हरणीगावला महादेव करतो. त्या ठिकाणी निर्मितीद्वारे पोळ्याचं जेवण, त्या ठिकाणी गहू लागतात 2 क्विंटल, तांदूळ लागतो 1.5 क्विंटल, गूळ लागतो 1 क्विंटल, तेलाचे लागतात 3 डबे, बाजरी लागती 50 किलो 60 किलो आणि मसाला वगैरे असं धरून आणि सरपण लागतं या ठिकाणी 9 ते 10 मन. अशा प्रकारच्या या ठिकाणी हरणीतल्या महिला अत्यंत आवडीने या ठिकाणी ऊन असो काही असो या ठिकाणी स्वयंपाक करायला येतात आणि इतकं भारी जेवण बनवतात. हायस्कूलला शिक्षक आहे, त्यांची फॅमिली येते सुद्धा. 13 वर्षानंतर त्यांना या ठिकाणी महादेवाला 5 पावलेला नवस झाला, मुलगा झाला, 5 वर्षाचा फेडला. अशा प्रकारचं आमचं हरणीचं दैवत आहे. हाच नवस म्हणजे महादेवाला जी लोक करतात आणि भावना चांगली अंतकरणात ठेवून तो या ठिकाणी पार केला जातो. त्याला खर्च कमीत कमी या नवसाला 70 ते 80 हजार रुपये खर्च येतो. रात्री 6 नंतर जेवणाच्या पंक्ती बसवल्या जातात. जवळपास 2000 महिला पुरुष या पुरणपोळीच्या प्रसादाचा किंवा जेवणाचा आस्वाद घेत असतात. संपूर्ण गावाला चूलबंद आमंत्रण असते. याशिवाय जे लोक इथं जेवायला येऊ शकत नाहीत अशा म्हाताऱ्या किंवा वयोवृद्ध माणसांना वाढून नेण्याची पद्धत आहे. म्हणजे पुरणपोळीचं ताट तुम्ही घरी घेऊन जाऊ शकता. अशी ही हरणीगावची परंपरा अविरत आणि अखंड अशी चालू आहे. दरवर्षी असे 8 ते 10 पुरणपोळीच्या जेवणाचे नवस असतात आणि दररोज पुरणपोळीचा आस्वाद गावातील सर्व लोक घेत असतात. तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होत हीच शंभू महादेवाच्या चरणी प्रार्थना करते. आजचा व्लॉग मी इथंच एंड करत आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपलं चॅनल वैशाली बागल्स किचनला सबस्क्राईब करा. हरणी गावातील सर्व ग्रामस्थ, तमाम मित्रमंडळ आणि हा व्हिडिओ शूट करण्यासाठी मला मदत करणारी माझी सगळी भावंड, या सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपलं चॅनल वैशाली बागल्स किचनला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा गावाकडच्या ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.